नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ड्रीम गव्हर्नमेंट जॉब या आपल्या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, भूमिपुत्रांना 80% आरक्षण मिळणार हे महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, ही पूर्ण न्यूज काय आहे ते बघा. मित्रांनो, शासनाला वाढत्या बेरोजगाराची व परिणामी युवकांमध्ये निर्माण झालेल्या अस्वस्थतेची चिंता आहे. त्यामुळे रोजगार निर्माण करण्यासाठी राज्य शासनातील रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. वाढती बेरोजगारी ही शासनाची प्रमुख चिंता असून खाजगी क्षेत्रांमधील रोजगारांमध्ये भूमिपुत्रांना 80% आरक्षण ठेवण्यासाठी कायदा तयार करण्यात आहोत, अशी ग्वाही राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी दिली आहे. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात संयुक्त सभागृहापुढे राज्यपालांचे अभिभाषण झाले, त्यावेळी ते बोलत होते. पूरग्रस्तांना आणि अवकाळी पावसाने पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यासाठी योग्य ती पावले उचलली जातील, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी राज्यपालांनी 14व्या विधानसभेच्या नवनिर्वाचित सदस्यांचे, मुख्यमंत्र्यांचे आणि त्यांच्या मंत्री परिषदेचे अभिनंदन केले. राज्यातील कृषी संकटाची व शेतकऱ्यांवरील आपत्तीची जाणीव असलेल्या राज्य शासन शेतकऱ्यांना पीक कर्जमुक्त व चिंतामुक्त करणार असल्याचे प्रतिपादन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी रविवारी केले. तसेच सीमा भागातील 865 गावातील मराठी भाषिकांचे संरक्षण करण्यात येईल, असे आश्वासनही त्यांनी दिले. ते म्हणाले, माझे सरकार महाराष्ट्रातील सर्व विभागांना आणि समाजातील सर्व सामाजिक घटकांना न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेच्या संबंधात राज्याने दावा केलेल्या 865 गावांतील मराठी भाषिक जनतेच्या घटनात्मक हक्कांचे व विशेष अधिकारांचे संरक्षण करण्याच्या आपल्या बांधिलकीची पुनरुच्चार करीत आहे. शासन सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या या प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत. नुकत्याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये आलेल्या महापुरामुळे राज्याला मोठा नुकसान सोसावा लागला आहे आणि त्याचवेळी राज्याच्या बहुतांश भागाला दुष्काळाला सामोरे जावे लागले. ऑक्टोबर व नोव्हेंबरमध्ये आपल्याकडे प्रचंड अवकाळी पाऊस झाल्याने 34 जिल्ह्यांच्या 350 तालुक्यांतील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तत्काळ मदत देण्यासाठी शासन वचनबद्ध आहे. शेतमालाच्या भावामधील चढ उतारामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आपत्ती सहन करावी लागते. शेतकऱ्यांच्या आपत्तीचे निवारण करण्यासाठी शेतमालाला योग्य भाव मिळण्याच्या दृष्टीने शासन उपाययोजना हाती घेणार आहे, असे राज्यपालांनी म्हटले आहे. तसेच मित्रांनो, गोरगरिबांना 10 रुपयात जेवणाची थाळी मिळणार आहे, हे शिवसेनेचे नेते माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटले होते. त्याही गोष्टीचा उल्लेख राज्यपालांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये केलेला आहे. तर मित्रांनो, मेन न्यूज ही होती आपली की भूमिपुत्रांना 80% आरक्षण मिळणार असे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी म्हटले होते. तर मित्रांनो, हीच माहिती तुमच्यापर्यंत पुरवायची होती. भेटूया आणखी नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.